कोरोनाचे संकट, शाळा कधी सुरू होतील माहिती नाही। तुमचे शिक्षक आणि तरुण भारत तुमच्या साथीला आहोत। मजा मस्ती फार झाली, आता घर बसल्या अभ्यास करा। तरुण भारत न्यूज या यूट्यूब चॅनलवर। नमस्कार। तर आज आपण इयत्ता 9 मधील गणित मधील आणखी एक टॉपिक या ठिकाणी बघणार आहोत। त्याचे नाव आहे रेषांनी कोन। ता ते शिकण्यापूर्वी रेषा, खंड आणि कोन याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया। तर रेषाखंड म्हणजे काय? तर अनेक अनंत बिंदू ज्यावेळेला एकमेकांना आपण जोडतो त्यावेळेला काय तयार होतं? रेषाखंड तयार होतो, बरोबर। आणि दोन रेषाखंड त्यापैकी प्रत्येकाचं एक अंत्यबिंदू ज्यावेळेला आपण जोडतो त्या ठिकाणी काय तयार होतो? कोन तयार होतो, बरोबर। ही थोडक्यात माहिती तुम्हाला या ठिकाणी समजली असेल। अनंत बिंदू जोडून रेषाखंड तयार होतो आणि दोन रेषाखंड ज्यावेळेला एका अंत्यबिंदूमध्ये जोडले जातात त्यावेळेला काय तयार होतोय? कोन तयार होतो। तर या पाठामध्ये आपण रेषा आणि कोन यापासून आणखी कुठल्या आकृत्या तयार होतात ते बघूया, आणि त्याच्यापासून तयार होणारे कोन आणि त्यांचे माप कसं काढता येईल याबद्दल आपण माहिती घेऊया। तर ज्यावेळेला दोन रेषा एकमेकांना समांतर असतात, बरोबर, समांतर याचा अर्थ काय? तर त्या दोन रेषा अनंत अंतरापर्यंत जरी आपण वाढवल्या तर त्याच्यामधलं जे अंतर आहे दोन रेषांमधील ते काय असतं? समान असतं। म्हणून त्याला काय म्हणतात? समांतर रेषा म्हणतात। की ज्या रेषा अनंत अंतरापर्यंत एकमेकांना छेदत नाही त्यांना काय म्हणायचं? समांतर। जर समजा याच्यामध्ये आपण तिसरी रेष काढली तर त्या रेषेला काय म्हणतात? छेदिका म्हणतात। काय म्हणतात? छेदिका म्हणतात। आणि ह्या एका छेदिकेमुळे ह्या दोन समांतर रेषेवरती या ठिकाणी चार आणि या ठिकाणी चार असे एकूण किती तयार होतात? आठ कोण तयार होतात। किती तयार होतात? आठ कोण। इथं बघू शकता पहिला कोण असेल, या ठिकाणी दुसरा, तिसरा, चौथा, या ठिकाणी पाच, सहा, सात आणि आठ। अशा प्रकारे एकूण दोन समांतर रेषेमध्ये एका छेदिकेमुळे आठ कोण तयार होतात। आता ते कोणते कोण आहेत ते आपण थोडक्यात या ठिकाणी बघूया। पहिला कोण आहे संगत कोण, बरोबर। संगत कोण याचा अर्थ काय? की समांतर रेषेच्या एका बाजूला असणारे, बरोबर। याच्यामध्ये कुठला असेल? कोण एक आणि पाच तू बघू शकतो। कोण एक व कोण पाच हे कुठले कोण आहेत? संगत कोण आहे, बरोबर। या वरच्या बाजूला आहे, हा सुद्धा रेषेच्या वरच्या बाजूला आहे। त्याचप्रमाणे इकडं दोन आणि सहा तो पण काय असणार आहे? संगत कोण असेल। त्यानंतर इथं तीन आणि सात, या ठिकाणी चार आणि आठ, अशा प्रकारे कुठले कोण आहेत? संगत कोण आहे। आणि या संगत कोणांची मापे काय असतात? समान असतात। समजा एका कोणाचं माप जर 110 असेल तर दुसऱ्याचं पण किती असणार आहे? 110 असणार आहे। संगत कोणाची मापे समान असतात। त्यानंतर दुसरा एक प्रकार आहे कोणाचा, तो या ठिकाणी होतो, तो म्हणजे संलग्न कोण, बरोबर। त्याच्यामध्ये फरक आहे, संलग्न याचा अर्थ त्याच्या बाजूला असतो। कोण एक त्याच्या बाजूला कोण कुठला आहे? कोण दोन असेल, बरोबर, किंवा कोण तीन सुद्धा असेल, हा सुद्धा याचा संलग्न कोण असतो आणि हा सुद्धा याचा संलग्न कोण असतो। तसंच पाचचा संलग्न कोण कुठला असेल? सहा असेल। पाचचा संलग्न कोण कुठला असेल? सात सुद्धा असेल। अशा प्रकारे या कोणाला काय म्हणतात? संलग्न कोण म्हणतात। त्यानंतर आणखी एक प्रकार आहे, तो म्हणजे विक्रम कोण, बरोबर। समांतर रेषेमध्ये तयार होणार आणखी एक कोण कुठला आहे? विक्रम कोण। आता विक्रम कोण कुठला ते तुम्ही या पद्धतीमध्ये लक्षात ठेवू शकता की ज्या आकृतीमध्ये झेड हा शेप तयार होतो, कुठला? झेड, त्याला काय म्हणायचं? विक्रम कोण। आता इथं बघू शकता तुम्ही, इथून जर मी या ठिकाणी रेष ओढलो अशा पद्धतीने रेषे, म्हणजे तीन आणि सहा, कोण तीन व कोण सहा, या दोघांना काय म्हणायचं? विक्रम कोण म्हणायचं। तर पाहू शकता तीन आणि सहा, बरोबर। त्याचप्रमाणे इकडं चार आणि या बाजूला पाच, या दोन कोणांना काय म्हणतात? विक्रम कोण म्हणतात। आणि विक्रम कोणांची मापे सुद्धा काय असतात? समान असतात। हे आपल्याला माहीत असत, विक्रम कोणांची मापे काय असतात? समान असतात। त्यानंतर आणखी एक याच्यामध्ये प्रकार आहे, तो म्हणजे विरुद्ध कोण।
किंवा शिरोविरुद्धत्व असं सुद्धा म्हटलं जातं की जे कोण एकमेकाच्या विरुद्ध असतात. इथे बघू शकता कोण एक याच्या विरुद्ध कोण कुठला आहे चार. कोण एक व कोण चार हे दोन काय आहेत एकमेकांच्या काय विरुद्ध आहेत. इथे बघू शकता दोन त्याच्या विरुद्ध कुठला आहे तीन. त्या ठिकाणी किती आहे सहा. सहाच्या विरुद्ध किती आहे सात. अशा पद्धतीने तुम्ही विरुद्ध कोण देऊ शकता आणि विरुद्ध कोणांची मापे सुद्धा काय असतात समान असतात हे आपल्याला माहित असतं. तर या पाठामध्ये हा महत्वाचा भाग दोन समांतर रेषा आणि एक छेदिका याच्यामुळे जेवढे कोण तयार होतात ते या ठिकाणी पाहू शकता. संगत कोण, संलग्न कोण, विक्रम कोण आणि विरुद्ध कोण. तर याच्यामध्ये परत अंतर विक्रम कोण, अंतर संगत कोण म्हणजे रेषेच्या आतील बाजूला होणारे, बाह्य कोण रेषेच्या बाहेरील बाजूला होणारे अशा पद्धतीनं त्याची विभागणी केलेली आहे. तर यावरती आधारित आपण एक उदाहरण बघूया की या कोणांचा उपयोग करून कशा पद्धतीनं तुम्ही दिलेल्या दोन रेषेवरून एखाद्या दुसऱ्या कोणाची माप काढू शकता. या ठिकाणी एल एम ह्या दोन रेषा ज्या एकमेकांना काय समांतर आहेत त्यापैकी एका कोणाचं माप इथं दिलेलं आहे 50° नाव देतो इथं हा पॉइंट असेल अशा पद्धतीने दिलेलं आहे. इथं एक दोन तीन आणि चार. तर ए बी एल रेषेवरचे दोन बिंदू आहेत, सी डी एम रेषेवरचे दोन बिंदू आहेत आणि या ठिकाणी जी ए ई जी कोण ए ई जी बरोबर 50° हे दिलेले आहे आणि एक दोन तीन आणि चार चार कोणांचे माप काय करायचे आहेत आपल्याला काढायचे. हे काढत असताना पहिल्यांदा आता सांगितल्याप्रमाणे जे चार कोण सांगितले होते त्याचा उपयोग करून आपल्याला एक दोन तीन आणि चार या चारही कोणांची माप काढायची. तर या 50° हा जो कोण आहे त्याचा विरुद्ध कोण कुठला आहे कोण एक आहे बरोबर. मगाशी सांगितल्याप्रमाणे कोण एक बरोबर किती येणार 50°. कारण काय असेल तर हा त्याचा विरुद्ध कोण आहे बरोबर. ए ई जी चा विरुद्ध कोण कुठला आहे कोण एक आहे म्हणून कोण एक चा पण माप काय असणार आहे 50° असेल हा पहिला भाग बरोबर. त्यानंतर आता या ठिकाणी कोण तीन बघूया. कोण तीन जो आहे तो ए ई जी चा ह्या कोणाचा संलग्न कोण आहे बरोबर किंवा एकचा सुद्धा संलग्न कोण आहे. संलग्न कोण ज्या वेळेला असतात त्यावेळेला त्या दोन्ही कोणांच्या मापांची बेरीज किती असते 180° असते. कारण संलग्न कोण आहे ते इथं तयार होते म्हणजेच ही एक सरळ रेष असते बरोबर. जशी इथं सरळ रेष वाढली सरळ रेषेचं माप किती असतं 180° असतं हे आपल्याला माहित आहे. मग कोण तीन अधिक कोण ए ई जी बरोबर किती असणार आहे 180° असेल या दोन्ही कोणांची बेरीज किंवा तुम्ही एक कोण घेतला तरी चालेल 180. मग त्यापैकी कोण तीन आपल्याला काढायचं आहे ए जीचं माप दिलेलं आहे 50 180 आहे कसं लिहायचं. कोण तीन बरोबर 180 वजा 50 म्हणजेच कोण तीन बरोबर 130° ह्या कोणाचं माप मिळालं. किती आलं 130° बरोबर तिसऱ्या कोणाचं. त्यानंतर पुढचा कुठला भाग आहे कोण दोन किंवा कोण चार. तर कोण दोन बरोबर तर कोण दोन आणि कोण तीन हे काय आहेत विक्रम कोण आहे तुम्ही बघू शकता इथं बरोबर. हे कोण हे काय आहे विक्रम कोण आहे म्हणजेच कोण तीन आणि कोण दोन हे काय आहे विक्रम कोण आहे आणि विक्रम कोणांच्या मापांची बेरीज काय असते समान असते म्हणजेच कोण तीनचं जे माप असेल तेच कशाचं असणार आहे कोण दोनचं असेल. तीनचं माप या ठिकाणी आपण काढलेलं आहे
जे दोन चे पण माप किती असणार आहे 130 अंश बरोबर. त्यानंतर कोण 4 बघू शकता कोण 4 हा 2 चा संलग्न कोण आहे बरोबर किंवा 1 चा विक्रम कोण आहे. 1 चा माप किती असणार आहे 50 असेल इथे काढले बरोबर. म्हणजे 4 चा पण किती असणार आहे 50 च असेल. कोण 1 हे काय झाले विक्रम म्हणून कोण 4 बरोबर किती असणार आहे 50 अंश. अशा प्रकारे आपण एका कोणाचं माप दिलं असता दोन समांतर रेषेमध्ये इतर सर्व कोणांची मापे या पद्धतीने काढू शकतो. त्यासाठी कुठले कुठले कोण वापरले आपण संलग्न कोण संगत कोण विक्रम कोण आणि विरुद्ध कोण या चारही कोणांचा उपयोग किंवा त्यांचे नियम जे आहेत त्याचा उपयोग करून आपण एका कोणाचं माप दिलं असता इतर सर्व कोणांची मापे या पद्धतीने काढू शकतो. धन्यवाद. सबस्क्राइब करा तरुण भारत न्यूज चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.